नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत पाणीपुरी आणि पाणीपुरीसाठी लागणारे साहित्य आहे। इथे मी घेतला आहे 1 कप खजूर, 1 कप चिंच आणि 1 कप गूळ घेतला आहे। पाणी टाकून रात्रभर भिजत ठेवू किंवा 4-5 तासातही छान भिजतं। झाकण लावून मी ते ठेवून देते आणि स्टफिंगसाठी मी इथे घेतले आहे 1 कप काळे चणे, तेही धुवून रात्रभर भिजत ठेवू। दुसऱ्या दिवशी कुकरला आपण बॉटमला पाणी टाकून त्यात डबा ठेवायचा आणि भिजवलेले चणे टाकायचे। तर इथे मी चणे टाकून घेते आणि बटाटे घ्यायचे, झाकण लावायचं आणि फुल फ्लेमवर 2 वेसल काढून घ्यायच्या। 2 वेसलमध्ये चणे आणि बटाटे छान शिजतात। 2 वेसल झालेले आहे आणि गॅस बंद करून मी कुकर गार होण्यासाठी साईडला ठेवते। कुकर गार होईपर्यंत भिजलेले चिंच खजूर आपण ग्राइंडर जारमध्ये घेऊन ग्राइंड करून घेऊ आणि ग्राइंड केलेले मिश्रण चाळणीने चाळून घेऊ, म्हणजे जे काही इम्प्युरिटीज राहतील ती चाळणीच्या वरच राहतील। तर मी ते सर्व गाळून घेतलेलं आहे आणि चिंच खजूरचं पाणी आहे तेही चाळणीने आपण चाळून घेऊ। त्यात ज्या काही इम्प्युरिटीज राहतील त्याही चाळणीच्या वरती। गाळलेले चिंचेचं पाणी आपण गॅसवर ठेवायचं, गॅस ऑन करायचा आणि 2 ते 3 उकळी येईपर्यंत छान उकळू द्यायचं। इथे चिंचेच्या पाण्याला उकळी आलेली आहे, अजून 1-2 मिनटं मी उकळून घेते आणि गॅस बंद करून गार होण्यासाठी साईडला ठेवते। गार झालेलं चिंचेचं पाणी मी बाउलमध्ये टाकून घेते। आता यामध्ये आपण टाकणार आहोत पावडर मसाले। त्यामध्ये मी टाकत आहे 1 चमचा मीठ, 1 चमचा रॉक सॉल्ट म्हणजे काळं मीठ, 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा चाट मसाला, पाव चमचा हिंग आणि 1 चमचा भाजलेले जिऱ्याची पूड टाकून सर्व साहित्य आपण छान मिक्स करून घेऊ आणि यात नमकीन टाकून चिंचेचं पाणी गार होण्यासाठी आपण फ्रीजला ठेवायचं आहे। हे पाणी गार होण्यासाठी मी फ्रीजला ठेवते आणि आता वळूया दुसऱ्या प्रोसेसकडे। तिखट पाण्यासाठी मी ते घेतलं आहे ग्राइंडर जार, त्यामध्ये मी टाकणार आहे 1 कप कोथिंबीर, अर्धा कप पुदिना, 3-4 हिरव्या मिरच्या, 1 इंच आलं, 1 टेबलस्पून लेमन ज्यूस, 4-5 आईस क्यूब आणि पाणी। हे सर्व मिश्रण आपण ग्राइंड करून घेऊ। ग्राइंड केलेलं मिश्रण गाळणीने गाळून घेऊ, म्हणजे यातही इम्प्युरिटीज गाळणीवर राहतील। त्यानंतर आपण यात ॲड करणार आहोत मसाले। सर्वप्रथम मी टाकणार आहे 1 चमचा मीठ, 1 चमचा काळं मीठ, पाव चमचा हिंग, 1 टेबलस्पून पाणीपुरी मसाला आणि 1 चमचा भाजलेले जिऱ्याची पूड। सर्व मिक्स केल्यानंतर आपण टाकणार आहोत नमकीन। मिक्स करून घेऊ आणि हे पाणी आपण गार होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवू। थंड पाण्यासाठी मी इथे तिखट पाणी आणि चिंचेच्या पाण्यात आईस क्यूब टाकून घेते आणि आता आपण पाणीपुरी असेंबल करू। पाणीपुरी मी इथे थोडीशी ब्रेक करून घेतली, त्याच्यामध्ये टाकले काळे चणे, उकडलेले बटाटे, कांदा आणि आता त्याच्यात तिखट पाणी भरू। त्यानंतर चिंचेचं पाणी आणि आता यामध्ये आपण डेकोरेट करू नमकीन, कोथिंबीर, कांदा आणि शेव आणि आता पाणीपुरी खायची। मी एन्जॉय करते, तुम्हीही करा। वाव, छान टेस्टी झाली पाणीपुरी आणि आता मी करत आहे प्लेटिंग। तर माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब तर कराच। पुन्हा भेटूया एक नवीन रेसिपीसह ह्याच चॅनलवर।